लग्न जर केलं असेल माझं या विश्वात होणार आहे, अमर आणि अजिंक्य होणार आहे. काय म्हणता अस्तित्व नवा तर या विश्वात अजिंक्य होणार आहे. मग सांगा अशी कोण भाग्यवान असली माझ्याशी विवाह करेल? तुझ्याशी विवाह करणार. मग त्या मृत्यूलोकाच्या ठिकाणी अनेक स्त्री आहेत, पण तुला प्रथम दिसणार ती स्त्री, त्याच्याशी तुला विवाह करावा लागेल. या मृत्यूलोकाच्या ठिकाणी प्रथम दर्शनी जी स्त्री माझ्या नेत्रासमोर येईल, माझी दृष्टी तिच्यावर पडेल, तिच्याशी जर मी विवाह केला असेल या विश्वात अजिंक्यवर मी होत असेल झालं इथपर्यंत जाण्याचा प्रयत्नही तू करतोय, पण मला सांग तिच्याशी विवाह करणार आहे मान्य करेल, पण ती स्त्री कशी हवी मी तुला सांगतोय. केवळ ती स्त्री आहे ना, केवळ विवाह झालेली पाहिजे, पतीचं पाणीग्रहण करणारी, म्हणजे ज्या स्त्रीवर माझी दूरदृष्टी पडली पाहिजे ती स्त्री म्हणजे पतिव्रता असायला हवी. आणि ती पतिव्रता म्हणजे एकाच पतीचं पाणी ग्रहण करणार. अविवाही स्त्री मला नकोय, मला हवी आहे ती विवाही स्त्री. मग ती जर स्त्री मिळत असेल आणि हा अमर अजिंक्य होत असेल, सुरमौली निघालो दिसेला जाईल आणि परमेश्वरा, करता करविता तू आहेस, मी फक्त निमित्ताला कारण आहे. पण देवा, हे सारे बीज पेरले, पण या बीजाचं केव्हा एकदा रोपटून गगनाला मिळते ना, हे प्रत्यक्ष नित्राने पाहण्याकरिता इथपर्यंत जाणे योग्य. वलवार नाव वल्ल होडी विचार करतोय, एकसारखा विचार करून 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 योग्य माका गावलो. कोण गावलो? बंट्यासारखं योग्य गावलो. माका बंटावून रे बाप्पा, तुका माशे गावनत नाही मा तर देवळात जा. अरे हे चव्हाणाने म्हणजे माका दर्यार जा माशे गावनत नाही देवळात गावतले काय रे? आता तसा न तुका माशे किद्या गावनत नाही ह्याची चौकशी करूसाठी तू देवळात जा. त्याचं ऐकलं म्हटलं कसं, माशे तर गावात नाही, माझा पोट भरत ना, माझ्या चढवाचा पोट भरत नाही, आम्ही दोघा उपाशी राहतो. गुन्हा मी काय केलं, काय कडवेन काय म्हणून बेगीन जाय होते किंवा माका माशे गाव हे चढवाचा पोट भरा माझा. गुन्हो वाटेक गावलो, गुन्हो म्हणजे तो गुन्हो न गुन्हो गावलो पळायला लागला माझ्या माका चलाच होता, मला खपात नाही. पण करतलाय काय, बंद होतल्याप्रत काहीतरी करूया. गेलं देवळात, देवळात गेलं कौल लायला देवात. देवान काय सांगल्या, हे जे शेजारी पाजारी आहेत ना त्यांच्याही तुझ्यावर गर्दी कौतुक केली म्हणून तुका दामाचं गावणार नाही. असा उतल्यावर देवा म्हटलं करू काय, तर देवान सांगल्या तुझ्या खापऱ्या देवा 5-5 विरोध आहे आणि ती गाडीला ठोकून पुन्हा मी त्याचं ऐकलं. आज हो दर्याच्या किनाऱ्यावर इल्लो असं अजून नाही रे बाबा, बघताय बघता काय तर झाला कसा. आता इल्लो असं मी दर्याच्या किनाऱ्यावर. आता हो काय करतोय, पानाचं विरोध येतोय आणि हजून माझ्या देवा खापऱ्या देवा भटकतोय. देवा माझ्या खापऱ्या महाराजा, हो बाबा
आज तुका मी आज हयसून जो हटकतय माझ्या मागणेक माझ्या गायनाक हे तापत आवचो मासो मोठोसो गावाचो आणि जर मासो भरपूरसो गावला तर तुका सोन्याची टोपी घाली देवा हयसून गाण घातलेला असा शेजारा सोनं राहता त्याची टोपी काढून घालतात तुका एकदा नको त्या चौकशो आता उशीर करू सारखो ना काय सगळ्यांना सध्या हडे का जातात मला माहिती ओळखला चांगला मला ओळखला काही एक राज्य करू आता कसा डाळा टाकले तर मासो गावलो डाळा टाकले होते आणि मासे घेऊन जातले होते पण असे का पटकन मासे गावाचे नाही तर तुमका एक गजाल सांगतोय काय झालं माहितीये माझा एक पहिलाच लगीन म्हणजे लोकांचं पहिलाच लगीन झालं तसं माझा पहिलाच लगीन झाला तर माझा पहिला लगीन झाला तेव्हा काय झालं माहितीये मी गेले पहिलं मी मावाड्या गेला बरोबर माका बघल्याने साश्यान घातल्यात कवा उकडोत गैरसमज करू नको साश्यान घातल्यान कवाट आणि उन्हाला जावा इले जाव्यांका कवाट उकडून घालू जाव्यांका कवाट उकडून घाला हल्ल्यान बेगीन मीठ मसाला दुसऱ्यान घातल्यान माका दिले आता कसा माहितीये साश्यान घातल्यान कवाट सासरो काय उन्हा लावलो माझा जावा इल्लो असा त्याच्यासाठी कोमा कापून घालू होयो कोमा कापून घालू होयो म्हटलं मोठी डोळी दिली आणि माझा हळूहळू काय म्हणता काय ना माहित नाही तुमचा गजाल माहित नाही ऐका मंडळी गजाल सांगताय
थांबून उपयोग नाही. बाकी तरी बघलं तर म्हणजे माशांचा म्हणाले शिरा हरण देऊन माझ्याकडे नदरी शंका या बोलाती आमची पावलं पडली. हे माया चक्राच्या पुराण पुरुषा, अनंत पापाच्या स्थितीला करता निर्गुण निराकार परमेश्वरा, पराच्या ठिकाणी वास्तव्य करून परमेश्वरी या संज्ञेला पात्र ठरणाऱ्या माझ्या दयेच्या देवा, हे शिवशंभू महादेवा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी नतमस्तक झाल्या वाचून मी माझ्या या उज्जैनी नगरीच्या राजप्रसादाच्या सुधर्म सभेला केव्हाही प्रारंभ केला नाही. आणि म्हणूनच तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी उज्जैनी नगरीचा राज करता राजा स्वानंद याचा सविनयी प्रणाम. अस्थिरे जीवितम लोके अस्थिर धनयोवनी, अस्थिर पुत्र दानश्वत धर्मकीर्ती तोयम स्थिरम. माणसाचा जन्म अशाश्वत आहे, पुत्र आणि कन्या ही सुद्धा अशाश्वत आहे. माणसाने मिळवलेलं धन, माणसाजवळ असणारी संपूर्ण संपत्ती ही सुद्धा शाश्वत आहे. मग या विश्वाच्या पाठीवर शाश्वतते काय, तर माणसाने आचरणात आणलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती होय. अगदी त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावर अगदी मानानं विराजमान होण्यासाठी सत्यम शिवम सुंदरम या तीन देवतेला वंदन करून लेखणी अंकुशाने लगा ही राज करण्याची तीन सूत्र स्वतःच्या उराच्या ठिकाणी चकडबंद करून या उज्जैनी नगरीतील माय माऊली जनता रूपी जनार्दनांना न्यायदान देण्याचं कार्य आमच्या कर्मी घडलं गेलं. न्यायाच्या ठिकाणी अन्याय, धर्माच्या ठिकाणी अधर्म मी माझ्या जीवनात केव्हाही घडू दिला नाही. कारण 184 योनी भोगून प्रत्येक मानवाला मानव काय प्राप्त होते. जर 183 योनीकडे जर बारकाईनं पाहिलं असेल तर जन्माला आलेला प्रत्येक प्राणी हा आडवा आहे आणि 184 योनी जन्मलेला मानव प्राणी तो मात्र 2 पायावर उभा आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे माणसाला मिळालेले 4 पुरुषार्थ याचा सांग आमच्या जीवनात मी अंगीकृत केले. आणि या उज्जैनी नगरीतील लाख प्रजाजनांना न्यायदान देण्याचं कार्य आमच्या कर्मी घडलं गेलं. कारण त्या भगवंतानं ही मानव रूपी रेखाटून दिलेली एक सुंदर रांगोळी आहे. त्या रांगोळीत कोणत्या प्रकारे रंग भरावे हे प्रत्येक मानवाच्या हाती अवलंबून आहे. कारण प्रत्येक माणूस हा कलावंत आहे. प्रत्येक माणसाच्या अंगी काही ना काहीतरी कलागुणे भरलेले आहेत. पण जोपर्यंत त्या कलाकाराला योग्य संधी मिळत नाही, त्याच्या कलागुणाला योग्य तो रंगमंच मिळत नाही, तोपर्यंत त्या कलाकाराला किंमत नसते. म्हणूनच परमेश्वराची भक्ती करा, नश्वर कार्या सार्थकी करण्या मानवा भक्ती मार्ग बरवा. तोच भक्ती मार्ग आज आम्ही आमच्या जीवनात याचा सांग पार पाडला.
शिवशंभू महादेवाची भक्ती केली. आज लाख जनतेजवळ पाहिलं, त्यांच्या मुखातून एकच आवाज पडला की ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा मंत्र उच्चार ऐकता क्षणी कुठतरी मन समाधानी झालं. आमचा मानवी जन्म जणू धन्य झाला. आज
ती